5000 कोटी रुपये देखील खर्च केले नाही आणि मात्र 4.5 वर्षांमध्ये 1.5 लाख कोटी रुपये हे शेती आणि शेती संलग्न कार्यांवर खर्च केले. मग अशी उल्लेख झाला या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विम्याचा. गेल्या सरकारच्या 15 वर्षांमध्ये विम्यापोटी 3-3.5 हजार कोटी रुपये केवळ लाभले आणि आपल्या 4.5 वर्षांमध्ये विम्यापोटी 16 हजार कोटी रुपये हे आपण आपल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिले. थेट मदत तेवढीच आपण त्या ठिकाणी दिली आणि वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी स्वावलंबी करण्याचा प्रयत्न आपण केला. आज महाराष्ट्राचा विचार केला, महाराष्ट्राच्या दुष्काळी भागामध्ये ज्या प्रकारचं कार्य आपल्या सरकारनं केलंय, ज्यावेळेस युतीचं सरकार होतं 95 साली त्यावेळी जी कामं सुरू केली, मधल्या 15 वर्षांमध्ये ती सगळी कामं बंद होती. पण आज आपण जर बघितलं ती सगळी कामं आपण या ठिकाणी सुरू केली. अगदी सातारा जिल्ह्याचा जो दुष्काळी भाग आहे, खरं म्हणजे सातारा जिल्ह्याचं चित्र कसं होतं, एकीकडे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ओलीत असलेला इरिगेटेड अशा प्रकारचा भाग आणि दुसरीकडे कायम दुष्काळी भाग. या कायम दुष्काळी भागातल्या सगळ्या योजना कार्यान्वित करण्याचं काम गेल्या 5 वर्षांमध्ये आपण केलं आणि मला विश्वास आहे येत्या काळामध्ये सातारा जिल्ह्यावर कायम दुष्काळी भागाचा जो कलंक आहे तो धुतल्याशिवाय आपण राहणार नाही. आणि केवळ सातारा जिल्हाच नाही तर या महाराष्ट्रामध्ये आम्ही या प्रण केलाय, या पिढीने दुष्काळ पाहिला पण पुढच्या पिढीला दुष्काळ पाहू द्यायचा नाही. मग तो साताऱ्याचा भाग असो, सांगलीचा असो, तो सोलापूरचा असो, या प्रत्येक भागामध्ये, तो मराठवाड्याचा असो, तो विदर्भाचा असो, या प्रत्येक भागामध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये अशा प्रकारचं कार्य आपण सुरू केलंय की ज्यातनं दुष्काळापासून कायम मुक्ती आपल्याला मिळणार आहे.